हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची झटपट खीर। त्यासाठी इथे मी 1 वाटी साबुदाणा भिजवलेला घेतलेला आहे। हा आपण खिचडीसाठी भिजवतो तसाच भिजवायचा आहे। 1 वाटी आहे। थोडीशी वेलची पूड, मी इथं वेलची एका पॅकेटमध्ये घेऊन कुटलेली आहे। थोडीशी मगजबी आणि हे काजू बदामचे मी एकदम बारीक असे सुरीने केलेले आहेत। 1 वाटी साखर आणि 1 लिटर दूध आहे इथे। चला, हे पहा, इथे मी पॅनमध्ये 1 चमचा तूप टाकले। आता आपण हे मगजबी आणि काजू भाजून घेऊया। काजू बदाम जे आहे आणि मगजबी ते भाजल्यामुळे काय होतं, याची टेस्ट खूप छान येते। पहा, फुटायला लागले आहे। काढून आपण काजू बदामचं ते काढलेले आहेत का। आता आपण काय करायचं आहे, थोडंसं राहिलं तरी काय हरकत नाही। आता आपण ह्याच्यामध्ये साबुदाणे टाकून परतून घेणार आहे 2 मिनिटं तुपामध्ये। ह्याच्यामुळे काय होतं की सगळीकडे तूप लागतं साबुदाण्याला, मी छान होते खीर। हे पहा, 2 मिनिटं मी साबुदाणा छान असा परतलेला आहे। आता आपण याच्यात गरम केलेलं दूध टाकणार आहोत। हे दूध मी गरम केलेलं दूध आहे। त्याला उकळी आली छानपैकी। तुम्ही याच्यात केसर पण टाकू शकता, माझ्याकडे नाही तर मी नाही टाकलंय। ह्याच्यातच आपण 1 वाटी साखर टाकणार आहोत। आणि हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे साबुदाणा शिजेपर्यंत। मी पहा, इथे उकळी आलेली आहे साबुदाण्याच्या खिरीला, आपण हलवून घ्यायचं आहे। आणि आता आपण ह्याच्यामध्ये कुटलेली वेलची टाकणार आहोत। ह्याच्याने छान सुगंध येतो खिरीला। आता ही 5 ते 8 मिनिटं आपण उकळणार आहोत खीर। आणि ही उकळते तेव्हाच त्याच्यामध्ये आपण हे भाजलेले तुपामध्ये मगजबी आणि काजू घालणार आहे। आता बारीक गॅसवर ही शिजवून द्यायची आहे आपल्याला 7 ते 8 मिनिटं। ही पहा, आपली साबुदाण्याची खीर 8 ते 10 मिनिटं मी याला शिजवलेलं आहे। आता ते पूर्णपणे साबुदाणे शिजलेले आहेत। आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। ही खीर उपवासालाही चालते, त्यामुळे तुम्ही उपवासालाही बनवू शकता। ह्याच्यात तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर टाकू शकता। आता ही खीर तयार झालेली आहे 10 मिनिटानंतर। मी तुम्हाला, जर तुम्हाला आणखीन घट्ट हवी असेल तर तुम्ही हे दूध आटवू शकता। आता तुम्ही गॅस मी बंद करते आहे आणि तुम्हाला ही खीर सर्व करून दाखवते। हे पहा, आपली टेस्टी साबुदाणा खीर किती छान, ही आणखीन घट्ट होईल। कशी दिसती आहे, दिसते ना छान यम्मी। मी बनवलेली साबुदाण्याची खीर तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा। आणि माझी रेसिपी आवडल्यास माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा।